नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे मिसेस ऑलराऊंडर. तर आज आहे संडे. प्रत्येक संडेला काही ना काही प्रॉब्लेम नाही प्रोग्राम असतो कुठे ना कुठे जायचा. तर बरेच दिवस झाला आई पप्पा बोलवत आहेत ये म्हणून. किती दिवस झाले म्हणजे मला असं वाटतं की 1 वर्ष झालं असेल मी आईकडे गेली नाही. आणि खूप लांब असं माहेर नाही माझं, इथेच आहे. 1 तासच लागतो. 1 तासाच्या अंतरावर आहे तरी आम्हाला वेळ भेटत नाही. तर म्हणलं चला आज जाऊया. आज पण मैत्रिणीसोबत प्लॅन होता बाहेर जायचा, तरी सुद्धा म्हणलं आजचा रविवार आहे ते आई वडिलांसाठी आपण फिक्स करूया आणि जाऊया. तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि एक गोष्ट सांगते मी तुम्हाला, माझा मुलगा जेव्हा लहान होता, मी डिलिव्हरीला म्हणजे आईकडे मी 6 महिने होते दोन्ही मुलाच्या वेळेस, तेव्हा ना माझ्या एका मावशीने 6 महिने माझ्या मुलाला मॉलिश आणि आंघोळ घातलं. 6 महिने मी त्या मावशीला बरेच म्हणजे एकदा का मुलं मोठी झाली, एकदा बिझनेसमध्ये गुंतून गेलो आणि आपापल्या संसारात गुंतला ना माणूस, की असं नाही की कोणालाच विसरत नाही, मी सगळ्यांना लक्षात ठेवते. पण त्यांना कुठेतरी असं वाटतं मावशींना की मी विसरले, आता मुलं मोठी झाली. तर त्या मावशीकडे मी आज जाणार आहे. तर त्या मावशी तुम्हाला मी ओळख पण करून देईल. फक्त आणि फक्त माझ्या प्रेमापोटी त्या मावशीने माझ्या बाळाला 6 महिने मॉलिश आणि आंघोळ करायला आठवणीने सकाळ सकाळ यायची बिचारी. तर या मतलबी दुनियामध्ये ना कोणीच कोणासाठी काहीच करत नाही. करतं तर फक्त पैशासाठी करतं. तिने फक्त बिचारीने ना माझ्या मुलांसाठी म्हणजे माझ्या प्रेमासाठी फक्त प्रेमापोटी फक्त 6 महिने यायची रोज न चुकता. तर आज मी ना व्हिडिओ कंटिन्यू बघा. आज मी तिची ओळख तुम्हाला करून देईल. नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू बघा. अगं बाई, सगळं माहिती आहे तुला. हे बघा मावशी माझी ना इथे राहते. नक्की हेच आहे ना. हे घर चेंज केलं, विसरली मला. पुढे जाणार होती. मेसेज केला होता. शाळा जाताना आवाज देणार, बाबा म्हणणार. शाळा होती बाळा. आणि आता फॅसिलिटी आहेत म्हणजे व्हॅन वगैरे आहे. पहिलं व्हॅन होती का भाऊ आपल्याला? चालत जायचं चलत जायचं. आणि रेतीची गाडी भेटली तर नशीब म्हणायचं त्याला. आहे ना. सगळ्यांना शिकलो माय. त्याला मारून त्याला शाळेत घेऊन सोडायचं तरी ते जात नव्हतं शाळेत. आई तिकडून मारत आणायची आणि ही आई त्याला इथून मारत पडून द्यायची. रवीनी तर खूपच चांगली शाळा शिकलेली आहे. घरी किती शाळा बंदी केलं. थोडं जेव्हा एवढा नको काहीच नको. तू इथे बस माझ्यासोबत. मी फक्त तुला भेटायला आले, काही खायला आले नाही. बस इथे. नाही तसं नाही. थोडं त्यांना सगळ्यांना बसवा आणि त्यांना खायला. ए आर्या, दाद्या मोठा दाद्या हा सुवर्णाचा आहे ना. मोठा आहे, मोठा झालाय. कितीलाच बाळा? बस 9वीला. बघ बघ, घर भरून अशा लेकरं किती छान दिसत आहे का नाही. लेकरामुळे घराला घरपणच नाही. ओंकार हे कोणाचं आहे? आपला ओंकार. अच्छा, भाऊचा. ही समृद्धी, अमृता बार. 3 आहेत ना. 2 पोरी आणि 1 पोरगा आहे ना भाऊला. हे लास्ट आहे. 3 मुलं सोडून कसं राहावं असं वाटत असं तुला? काय धडपड बायका असतात काय माहिती. ए बाया सगळ्यांना ते आतमध्येच दे, आतमध्येच बसून खाऊ दे. मामी काय मग? मामी पागल आहे. अरे मला पागल आहे. हा
बारकी वाली आहे. सुंदर दिसते का? सुंदर आहे बाई आणि हुशार पण. मोठी तर फर्स्ट नंबरच काढते. हा ना. 2 मुलं झाले सारिकाला. 2 मुली आहेत आणि ह्याच्यापेक्षा ह्याच्या एवढीच उंच असं. हा ना. ही आहे मोठी वाली. हे मोठी ओमा बरोबरची आहे. ओमाच्या महागडी आहे. ते माझ्यापेक्षा उंच आहे. काय मोठी नाही. 11 वर्षाची आहे. पोरीनं वाढ असते ना ग. पोरीनं एकदम बराबरा वाढतात. 2च आहेत तिला मुली झाल्या. त्यांना व्यवस्थित दे बघ सगळ्यांना काढून. ते बसलेत का? बरं झालं आतमध्येच बसवलेस. तर मित्रांनो हे बघू शकता ही माझी मावशी आहे. आणि तुम्हाला सांगितलं की आता पिलू किती वर्षाचं झालंय माझं मोठं? 15 का 16? बघता बघता मग 16 वर्ष झाले. आणि हे माझं बाळ प्रांजल 6 महिन्याचं असतं. म्हणजे 6 महिने आहे ना. जन्मल्यापासून 6 महिने ह्या माझ्या आईनी, या माझ्या मावशीनी आंघोळ घातली आणि मालिश केली. ते पण 1 दिवस न चुकवता. पण खरंच सांगू तुला असं वाटत असेल मी विसरले, पण मी कोणालाच विसरत नाही. फक्त तू समजून घेऊ शकतेस की मी बिझी झाले आता ह्या शेड्यूलमध्ये. जेव्हापासून ही दुकानं टाकली आहे ना मी, त्याच्यामध्ये पूर्ण बिझी झाले. शंभू भाऊला सुद्धा माहिती आहे. 1 रविवार भेटतो ते पण मग कुठेतरी ह्यांना घेऊन जावं फिरायला, आपल्या स्वतःला वेळ द्यावं. आणि मग कधीतरी मग आईकडे आलं ना की 1-2 तासच असते मी खाली आईकडे. मग लगेच जायचा टाइम होतो. म्हणून मी म्हणले आता आईकडनं जाता आधी तुझ्याकडे यायचं, मग आईकडे जायचं. आता आईला सांगून आली की म्हणलं आता मावशीकडे जाऊन मग येते. तर बघू शकता. आणि घर पण खूप छान बनवलेलं आहे मावशीने. पण आधीच्या घरची जी आठवणी आहेत ग, हा ग आधीच्या घरच्या आठवणी त्या आठवणीच आहेत आहे ना. पण जरा एवढे सगळं झाले ना तर मुलं जास्त झाले. असं तुम्ही आलो ना माय, आता समज सगळे आपण एकत्रित जमा ते झालो. पण ना वरती पण पाहिजे ना. त्याच्या पाय मग भाऊ म्हणला वरी खाली पुढं वरी बसायला करायचं. खाली जेवण वगैरे. जेवण बी वरी नेऊन हे करायचं. जेवण वगैरे सगळं. पोरं मुलीचे मुलं नातवंड आता किती बघ. नातवंड जेवढे झाले किती जण आहेत नातवंड? तुझे 2. मग 15 झाले असेल नातवंड. 15पेक्षा जास्त. मग घर पण मोठे पाहिजे ना. तुझे 2 आणि इथले भाऊचे 3. सुवर्णाचे 2. मावला का एवढा उंच झालाय. हाईट वाढले. आता आंघोळ घाल म्हणलं पायावर. मावा बघता बघ किती उंच झालं माहितीये का? आठवते का शंभू भाऊ? भाऊ ही अंगठी आठवते का तुला? कुठली आहे? तू आणून दिली होतीस. आठव कुठली आहे? तू घरी आणून दिली होतीस मला ही अंगठी. विसरलास? कुठली अंगठी आहे? विसरलास खरंच? काय नाही आठवण कर. बघ आधी आठवण कर. तू घरी आणून दिला होतास खारेगावला. परतीला तर घ्यायला आला होतास, पण अंगठी घेऊन आला होतास. अंगठी कुठली आहे ती सांग मला. सांगू का? ह्याचं आपलं पदयात्रेचं साईबाबा शिर्डी साईबाबा भंडारा आठवलं का? लकी ड्रॉ सिस्टम 50 रुपये आहे ना. 50 रुपयाचा लकी ड्रॉ लागला होता. सगळ्यांबरोबर मी काढले. पावती फाड म्हणून माझ्या बुकातली लाखची पावती आहे. लागलं तर लागलं म्हणजे फाड म्हणली चल फाडलो. कितीच लागले आणखी. कधीच मी हे बघा आता हे अंगठी आहेत ना नवीन डिझाईन करते, पण ह्याला कधीच नाही मोडत. पावती लास्टची फाडायची आहे ना. तेव्हापासून मी हातात ठेवले. कधीच म्हणजे आपण सोड नाही ना. पण ही एवढी डिझाईन आहे ना जेंट्सची आहे. मग ते छोटी असल्यामुळे एवढं वाटत नाही म्हणजे लेडीजनी घातल्याने. पण मी कायम माझ्या हातातच असते ही अंगठी. पहिले लागले फर्स्ट टाइमच आपण दिलं तसं हे केलं ना प्रोग्राम. हे पहिलं दुसरं बक्षीस होतं. पहिलं 5 ग्रामची चैन होती. 50 रुपयामध्ये 5 ग्रामची चैन. ही पण सोन्याचीच आहे. पाऊस किती पडत होता ते सांग.
आणि ह्याच्यामध्ये रेतीच्या गाडीमध्ये मामाने घेऊन गेलेली ते आवाज कमी कर ना बाळा. म्हणून तुझं नाव प्रांजल ठेवलंय. पाऊस असा होता ना की आम्ही दोघं जण भिजत आलो होतो घरी. इथं आलो की फोन आला की कोण झालं म्हणून. परत आलो तिथून गाडी पकडली भिजत हॉस्पिटलला पोहोचलो बघा. म्हणून तुझं नाव प्रांजल ठेवलं होतं, कळलं? पाण्यात जन्मलाच म्हणून. तुझ्या मावशीचं नाव सारिका आहे, दुसरी मावशी सारिका आहे, माझं नाव सरिता आहे, त्या मावशीचं पोपट मावशीचं नाव पण सरिता आहे. हे असं होऊ नये म्हणून आता नवीन नाव ठेवले. तर कार्तिकचे बालाजी राजपेठे ना आहेत ते नर्स आहे ना, त्यांची नर्स आहे सुशेलाताई, ती भेटते मला. सुशेलाताई सून लागते. अच्छा, गॅलरी इकडे काढलास का? कपडे सुकायला पण सून. हा मस्त काढले गॅलरी. आता तिघी पण पोरी आल्या की पोरीचे पोरं सगळं खटामळ मावते. हा माकडाचंही घर आहे का? माकडाचं पहिलं काम असेल. इथे आंबे आल्यावर मस्त आहे ना हाताने तोडून घ्यायला. बघ. हा घर दिसते की आपलं इथून? घर दिसते की खाली? हा इथून पत्र दिसते. इथून दिसतं आईचं घर. हे काय इकडं आहे या कोपऱ्यात. हा पुण्यात आईचं त्या साईडला ना. पुण्यात आईचं इथं आहे समोर. आम्ही लहान लहान होतो तर किती सगळ्यांचे छोटे छोटे घर होते. आता सगळ्यांनी डबल मजले काढले. का डिश? हे संजयचं घर आहे. कोणाचं? संजय ठाकूर. संजूचं. त्याच्या या बाजूला कुठे गेले? बच्चा पार्टी बाय करा त्याला. बाय करा चला. आत्याला बाय करा. आत्या आहे, सख्खी आत्या आहे. चला बाय. चल बाय. जेवलेल्या वरात घेऊ. कणीस केवढ्याला पडले कणीस. आपण इथं जेवायला बसलो होतो ना. ते एक एक रांग लावली होती जेवारी. तेच का? लेकर खात तोड जेवारी तुडू तू म्हणत नव्हतीस खाया पुरतं तर जेवारी राहू द्या येऊ द्या म्हणून. हा मस्त आले जेवारी. आता कधी येईल काढायचं? आली आता सगळं डोंबरले. मग आता तुम्हाला जायला लागेल. नाही ते बघणार त्याचं पोरग नाही का? माय आली आता इकडे. पांढरी शिपट आहे, पांढरी शिपट.
तर अशा प्रकारे आमचा संडे ब्लॉग खूप छान झालेला आहे आणि आईकडे गेल्यामुळे मला तर खूप मन प्रसन्न झालेलं आहे. प्रत्येक वेळी प्रत्येक नाती जपण्याचा प्रयत्न करते, प्रत्येक व्हिडिओमध्ये. असंच नाही की व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी नाही, प्रत्येकांना वेळ देण्याचा प्रयत्न करते, वेळेचा वेळ काढून. तर कोण नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच इंस्टाग्राम आयडीलाही फॉलो करायला विसरू नका. माझी इंस्टाग्राम आयडी आहे सपना ऑफिशियल 87. तर चला अशाच एक छानशा व्हिडिओ भेटूया. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.